हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाईक्स विथ प्रणू चॅनलमध्ये. मी आहे प्रणू आणि आपण आपल्या चॅनलमध्ये पाहतो फूड, कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज. आणि आज आपण आपल्या चॅनलमध्ये एक मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे कोबीचे भजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 200 ग्रॅम कोबी आपण चिरून घेतला आहे. इथे एक कांदा आपण चिरून घेतला आहे उभा बारीक. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर चिरून घेतली आहे, सोबत एक कढीपत्त्याचं पान सुद्धा घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर इथे आपण 1/2 चमचा धने आणि 1/2 चमचा कडीसोप घेतली आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये आपल्याला हा चिरलेला कोबी घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची, धणे आणि कडीसोप टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण अगदी 1/2 चमचा हिंग टाकायचं आहे पचनासाठी. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी आपण 1 कप बेसन टाकलेलं आहे इथे. त्यानंतर आपण यामध्ये 1/2 चमचा हळद टाकायची आहे, साधारणतः 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर छान असं तयार करून घ्यायचं आहे. कोबीचे भजी किंवा कांद्याचे खेकडा भजी बनवताना आपल्याला अजिबात जास्त पाणी वापरायचं नसतं त्याच्यासाठी. फक्त हे अगदी व्यवस्थित मिक्स होईल आणि बेसन पूर्णपणे कोबीला लागलं जाईल इतपतच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जास्त पातळ असं बॅटर केलं तर आपल्याला जी प्रॉपर टेस्ट हवी असते ती भेटणार नाही. आणि ह्यामध्ये आपण बेसनाचा वापरसुद्धा जास्त करायचा नाही आहे, कारण की आपल्याला खाताना ते कोबी लागला पाहिजे ताताला. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. ह्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी कोबी दिसत असेल. त्यानंतर आता एका कढईमध्ये आपल्याला मस्त असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये हे कोबीचे भजी सोडून घ्यायचे आहेत. भजी सोडायच्या आधी एकदा पुन्हा बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे आपल्याला ह्या ठिकाणी भजी सोडायचे. जर मुलं कोबीची भाजी खायला कंटाळा करत असतील तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना कोबीचे भजी करून देऊ शकता. खायला अगदी मस्त लागतात हे. किंवा इव्हिनिंग स्नॅक्ससाठी तुम्ही एखादा क्विक असा ऑप्शन शोधत असाल तर अगदी झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे ही. आपल्याला बारीक गॅसवरती हे भजी दोन्ही साईडने व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले भजी मस्त असे तयार आहेत. आपण आता ते प्लेटमध्ये काढून घ्यायचेत. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे भजी सुद्धा बनवून घ्यायचेत. एखाद्या वेळी तुम्हाला जर कोबीची भाजी खायला कंटाळा आला असेल आणि तुम्ही संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एखादा छान असा ऑप्शन शोधत असाल तर तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. अगदी 5 मिनिटात बनतात हे भजी आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. आणि मुळात म्हणजे बनवण्यासाठी अजिबातच कष्ट लागत नाही. आपण आपल्या चॅनलमध्ये जितक्या इझी रेसिपी दाखवता येतील तितक्या इझी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले बाकीचे भजीसुद्धा बनून तयार आहेत. तुम्ही अगदी शेजवान चटणीसोबत, चहासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत ह्या भजीचा आनंद घेऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अर्थातच रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.